जेल तयार कसं करायचं, तर ह्यासाठी आपल्याला लागणार आहे अळशी किंवा जवस त्याला असं म्हणतात, तर ह्याला फ्लॅक्सीड असं ही नाव आहे इंग्लिशमध्ये, ते सुद्धा तुम्हाला इझिली कुठेही मिळतं, ही भाजून खाण्यासाठी सुद्धा वापरतात. आता मी एक टेबल स्पून अळशी घेतलेली आहे, म्हणजे जवस घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी 100 ml पाणी टाकत आहे. आता हे आपल्याला आटवायचं आहे. आता अशा प्रकारे पाणी आटवून साधारण निम्म करायचं, म्हणजे असा चिकट पणा आळशीचा जो आहे तो पाण्यामध्ये उतरतो. मग गॅस बंद करून गरम असतानाच ती एका स्वच्छ सुती कापडामधून आपल्याला गाळून घ्यायचं आहे. गाळून घेतल्यानंतर खाली असा चिकट पदार्थ आपल्याला मिळेल, त्यालाच आळशीचं जेल म्हणतात किंवा फ्लॅक्सीड जेल असं त्याला म्हणतात. तर ते थोडं गार झालं, थंड झालं की ते अजून जेलसारखं घट्ट होतं.